पक्षांचं नेतृत्व करणार असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. त्या संदर्भात काय नेमकी प्रतिक्रिया आहे? भारतातल्या ना करू शकतात, कारण येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं सगळे विरोधी पक्ष संघटित होत आहेत, कोणाला आणि कोणाला तरी या सगळ्या विरोधी पक्षाचं नेतृत्व करावं लागेल. आणि मागच्या काळात माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी महाराष्ट्रात जो महाविकास आघाडीचा प्रयोग केलेला आहे, हा एका हेतूनं जर बघितलं तर हा यशस्वी प्रयोग आहे. आणि याच्या माध्यमातून निश्चित भारतीय जनता पार्टीला एक संपूर्ण देशामध्ये लढत देता येऊ शकते. बरं, यात यश मिळेल का असं का नाही मिळणार? आज जर सगळ्या विरोधी पक्षाची जर बेरीज बघितली तर कमी नाही ना. भारतीय जनतावरचे 303 आहे, उरलेले 544 जर बघितले तर जवळपास 240 आमदार विरोधी पक्षाचे आहेत ना. याच्यात वाढ होऊ शकते, कारण अँटी इन्कम्बन्सी तर बिलकुल केंद्र सरकारच्या विरुद्ध येणार. नवाब मलिक यांची पत्नी आणि मुलाविरोधात बनावट व्हिसा प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे मुंबईमध्ये. वाटतं हे आता सगळं सुचू लागलेलं आहे सरकारला वेगवेगळ्या पद्धतीनं, कारण जे काही आता अनिल देशमुखांच्या प्रकरणात घडलेलं आहे, संजय राऊतांच्या प्रकरणात घडलेलं आहे, आता नवाब मलिकांना वेगवेगळ्या पद्धतीनं अडकवण्याचा प्रयत्न करतायत, हे एक सरकारचं षड्यंत्र आहे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.